हो हो न काहीचा न समजलेला चेंडू 5 चेंडू आणि 12 धावांची गरज असताना पुढचं षटक कोण घेऊन येतो आपल्या संघासाठी बघूया या षटकावरती सर्व हा अंतिम आम्ही क्षण आपण पाहतोय खऱ्या अर्थानं तुम्ही आम्ही ठरतोय सुवर्ण क्षणाची मानकरी कारण यापेक्षा मोठा सामना खऱ्या अर्थानं ज्या ज्या अतिथीगणांनी या स्पर्धेसाठी आपलं उत्तम असं योगदान दिलंय त्या सर्वांचंच मनपूर्वक हार्दिक स्वागत केलं जात आहे त्याला क्षेत्ररक्षण सजवून घ्या ताबडतोब कारण शेवटचं पंच फेकणं बाकी आहे निर्णायक कसं असणार आहे कारण आपण पाहतो या ठिकाणी 5 चेंडू आणि 12 धावा आपल्याला पाहायचा विघ्नेश 2025 चा महाविजेता संघ अर्थात क्रिकेटच्या संघाचा नवीन विजेता संघ एका बाजूला पाहतोय आपण भैरवगड पॅन्थर्स आणि त्याला कमी झुंड देतोय टीसीसी कोचांबे येस थँक्यू शिगवन सर आता गोलंदाजीसाठी येतोय तो आपल्या समोर विनायक जाधव अतिशय चांगला असा हा देखील एक गोलंदाज आहे आणि त्याला सामना करतोय तो बंटी आपण केला न समजलेला चेंडू ओमकार आलाय येस पंच निर्णय देतील येस आता 4 चेंडू आणि 12 धावांची गरज असताना बघूया काय करतोय ते आपला हा भैरवगड पॅन्थर्सचा संघ आता ओमकारने धाव संख्या जमा करण्यासाठी जागा घेतलेली आहे बघूया आणि आता स्वतःला त्याला धावाजवळ त्याची जागा बघूया त्याला साथ देण्यासाठी तो महेश लांबे हा देखील एक चांगला असा टाकीकरण मधून आलेला हा स्पर्धक भैरवगड पॅन्थर्स मधून खेळतोय कालपासून अतिशय चांगल्याची त्याने देखील फलंदाजी केली होती तो महेश लांबे 4 चेंडू शिल्लक असताना संघाला जिंकण्यासाठी फक्त 12 धावांची गरज आहे बघूया काय करतो विनायक जाधव अतिशय अनुभवी असा हा मुंबईमध्ये मॅचेस खेळणारा हा विनायक जाधव गोलंदाजी मार्क वरती आणि त्याला मारा करतोय सामना करतोय तो ओमकार आणि हा बघूया मोठा असा फटका मारला बघूया की धावा मिळतात एक धाव पूर्ण झाले दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि दुसरी धाव देखील पूर्ण तिसऱ्या धावेचा प्रयत्न आणि 2 धावा पूर्ण झाल्या धाव संख्या वाढते धाव संख्या होते फक्त 12 आणि जिंकण्यासाठी किती धाव 3 चेंडू 10 धावांची गरज 3 चेंडू आणि 10 धावांची गरज षटकारांसाठी बक्षिसांची वर्षाव झाली आहे बघूया ओमकारकर काय करतोय मित्रांनो या ठिकाणी अख्खं व्यासपीठ ओमकार थ्रेडसाठी तयार आहे प्रत्येकाच्या खिशामध्ये निश्चितच हात घालण्याची क्षमता आहे फक्त या ठिकाणी ओमकारने आपल्या बॅटिंगची पॉवरफुल हिटिंग दाखवलं पाहिजे चेंडू विनायक आणि बाद झालेला आहे तो मला वाटतंय ओमकार उत्तम असं झेल घेतलं आर्यन टाकल्याने तुम्ही झेल गरज आहे 2 चेंडू 10 धावा जर 2 चेंडू 10 धावा जर मारले तर मला 15,000 तर पहिलं पार्टचे पूर्ण त्यालाच घेऊन जावं लागेल आणि त्यांनी मारायचा कारण एवढा होडेपणा दाखवतो प्रत्येक संघात खेळताना काय आहे त्याचा भाव निर्माण करून घे मित्रा मग हेच गावला तुझ्या तडाख्याला गेला तर नाही तर 2 धावा चेंडू आणि 9 धावा बघूया महेश लांबेला कुठला फटका मारावा लागतोय मला वाटतंय या रस्त्याच्या पलीकडे जे लांब मारला तरी पण 9 धावा पूर्ण होणार नाहीत बघूया विनायक जाधव गोलंदाजी करतोय आणि शेवटचा चेंडू चेंडू घोषित आणखी एखादा चेंडू जर वाईड न पडला तर मात्र पुन्हा एकदा सामन्यामध्ये चुरस निर्माण होऊ शकते सर्वात आनंद झाला होता तानादादा गुरव यांना काय उडी मारली होती का
मोठे समर्थक आहे टीसीसी कुचांब्याचे तानुदादा गुरव, मोठा आशीर्वाद आहे. आणि आता विजेता संघाचा तो टीसीसी कुचांबे बिग बॅश लीगचा फायनलिस्ट बिग बॅश लीग 2025चा विजेता चषकाचा मानकरी ठरतोय टीसीसी कुचांबे संघ. काय अप्रतिम गोलंदाजी केली, काय अप्रतिम क्षेत्ररक्षण केलंय. ज्या प्रकारे ते पहिल्या सामन्यापासून शेवटच्या सामन्यापर्यंत जी काही कामगिरी केली आहे, परेश शाखेचं नक्कीच कौतुक असेल. यष्टीच्या भागून पूर्ण सामना इथे फिरवला नक्कीच जातोय. विजेता चषकाचा मानकरी ठरलाय टीसीसी कुचांबे संघ. या संघासाठी टाळ्या वाजल्या पाहिजेत मित्रांनो. काय ते खेळी केले मित्रांनो, काय गोलंदाजी आपल्याला पहिल्या 2 गोलंदाजांकडून पाहायला मिळाली होती. निखिल कडून केवळ अंतिम सामन्याचा मॅन ऑफ द मॅचचा हिरो ठरतोय त्याच्या बॅट बदलल्या 3 चेंडूवरती 6 धावा आल्या आणि गोलंदाजी करताना 5 चेंडूवरती 2 धावा खर्च करत नितेश शिर्के सारखा मोठा मोहरा आपल्या जाळ्यामध्ये अडकवला. असा मॅन ऑफ द मॅचचा हिरो ठरलाय निखिलला विनंती असेल मॅन ऑफ द मॅचचा किताब जिंकण्यासाठी कमेंट बॉक्सच्या दिशेने यायचं. निखिल कोणाला विनंती असेल, निखिल आपण व्यासपीठाच्या